हाय, मी मृण्मयी अवचट. लोकमत सखी स्टाईल स्टेटमेंटमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. रेड कलर हा काही क्वालिटीजला असोसिएट आपण करतो. रेड म्हणजे पॅशन, रेड म्हणजे कॉन्फिडन्स, रेड म्हणजे प्रेम, लव, हो ना. म्हणूनच व्हॅलेंटाईन डेला रेड घालतात. आज रेड कलर विषयीच काहीतरी बोलूया. रेड कलर हा वेस्टर्नमध्ये आपल्याला वापरताना विचार करावा लागतो. बऱ्याच जणांना तो भडक वाटतो. असं वाटतं की हा आपल्या एजला सूट होईल का, हा आपल्या स्किन टोनला सूट होईल का. तर आज तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे रेड तुमच्या वॉर्डरोबमध्ये यूज करायला. रेड कलर हा इंडियन क्लोथ्समध्ये आपण अतिशय सहजपणे घालू शकतो. रेड हा ब्रायडल लुकसाठी उत्तम आहे. आपल्या क्लासी सिल्कच्या साड्या, लेहंगा, इंडो वेस्टर्न याच्यासाठी तुम्ही रेड अगदी सहज वापरू शकता. तसंच तुम्हाला एखादी हेवी बांधणीची ओढणी घालायची आहे किंवा एखादा ड्रेस तुम्हाला हेवी घालायचा आहे तर त्यातही तुम्ही रेड सहज इन्क्लूड करू शकता. पण वेस्टर्नमध्ये रेड तुम्हाला जर इन्क्लूड करायचं असेल तर काही गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे. रेडमध्ये पण अनेक टोन्स येतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला एखादा रंग खूप भडक वाटतोय तर तुम्ही रेडचा थोडासा डीपर टोन घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या स्किन टोनला हा रंग खुलत नाही आहे तर तुम्ही रेडच्या ऐवजी एक टोन त्याचा लाईट म्हणजे कोरल शेडमध्ये तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर रेड हा ऑफिसच्या ठिकाणी किंवा कुठल्या फॉर्मल ओकेजनला घालायचं असेल तर तुम्ही रेडबरोबर ब्लॅक कंबाईन करू शकता. रेड अँड ब्लॅकनी एक फॉर्मल आणि सिरियस लुक तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला खूप रेड तुमच्या आउटफिटमध्ये नको असेल तर तुमचा आउटफिट हा बेसिक कलर्समध्ये ठेवून एखादा रेड स्कार्फ किंवा एखादा रेड मोठा नेक पीस किंवा एखादं रेड सिंगलेट, जॅकेट अशा प्रकारचे तुम्ही कॉर्डिनेट्स ॲड करू शकता. रेड कलरमध्ये तुम्ही काय अजून कंबाईन करताय याच्यावर त्याचा लुक अवलंबून असतो. जर तुम्हाला पार्टी लुक द्यायचा असेल तर रेड बरोबर गोल्ड हे अतिशय सहज तुम्ही कंबाईन करू शकता. रेडला तुम्ही जर फ्लोई साडी किंवा तुम्ही फ्लोई ड्रेस घातलात तर तो अतिशय ग्लॅमरस वाटू शकतो. पण तुम्हाला वेस्टर्नसाठी फ्लोई टॉप घ्यायचा असेल तर तो इसेन्शियली तुम्हाला पार्टी लुकच देईल. त्यामुळे तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आणि तुमच्या स्किन टोनप्रमाणे रेडचा टोन आणि कट हे तुम्ही चूज केलं पाहिजे. रेड वापरताना त्याचा टोन आणि आपला स्किन टोन याचं रिलेशन स्टडी करणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याच्याने तुम्ही रेड कलर कम्फर्टेबली कॅरी करू शकाल. सो या व्हॅलेंटाईन डेला तुमच्या वॉर्डरोबमध्ये रेड आहे का चेक करा आणि नसेल तर एक नक्की ॲड करा.